Friends, before watching this video, I request you to subscribe my channel if you like the video. Hi friends, Grammar Guruji या YouTube channel वरती पुन्हा एकदा सर्वांचं मी स्वागत करतो. मित्रांनो, आजपासून आपण daily use English sentences series सुरू करत आहोत. तर मित्रांनो, आज आपली ही पहिली व्हिडिओ असणार आहे. ह्या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक ब्रेन फूड म्हणजे टिप्स देणार आहे, म्हणून ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण 55 डेली यूज इंग्लिश सेंटेन्सेस घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आजची ही व्हिडिओ बघूया. समजा एखाद्याची ओळख करून द्यायची असेल तर, रमेशला भेट. आय वूड लाईक यू टू मीट रमेश. आय वूड लाईक यू टू मीट रमेश. हा माझा मित्र रमेश. दिस इज माय फ्रेंड रमेश. दिस इज माय फ्रेंड रमेश. जॉन हा रमेश आहे. जॉन धिस इज रमेश. जॉन धिस इज रमेश. हा माझा मुलगा आहे. धिस इज माय सन. धिस इज माय सन. ही माझी पत्नी आहे. धिस इज माय वाईफ. धिस इज माय वाईफ. हा माझा भाऊ आहे. धिस इज माय ब्रदर. धिस इज माय ब्रदर. ओळख करून झाल्यावर समजा भेटून चांगलं वाटलं, भेटून आनंद झाला असं जर का तुम्हाला सांगायचं असेल तर, नाईस टू मीट यू. नाईस टू मीट यू. नाईस मीटिंग यू. नाईस मीटिंग यू असं बोलू शकतात. किंवा गुड टू मीट यू. गुड टू मीट यू. ग्लॅड टू मीट यू. ग्लॅड टू मीट यू. प्लीज टू मीट यू. Please to meet you. निरोप घेण्याची तयारी दर्शवल्यानंतर, म्हणजे तुमचं बोलून झाल्यानंतर तुम्हाला निरोप घ्यायचा असेल, जायचं असेल तर, बापरे 10 वाजून गेले. माय गुडनेस इट इज 10 ऑलरेडी. माय गुडनेस इट इज 10 ऑलरेडी. मी आता निघतोय. आभारी आहे तुझा. आय एम ऑफ नाव. थँक्स फॉर एव्हरीथिंग. आय एम ऑफ नाव. थँक्स फॉर एव्हरीथिंग. तुझ्याशी बोलून मजा आली. इट हॅज बीन फन टॉकिंग टू यू. इट हॅज बीन फन टॉकिंग टू यू. तुझ्याशी गप्पा मारून छान वाटलं. इट हॅज बीन नाईस चॅटिंग विथ यू. इट हॅज बीन नाईस चॅटिंग विथ यू. मला आता निघावं लागेल. सॉरी बट आय हॅव टू लिव्ह नाव. सॉरी बट आय हॅव टू लिव्ह नाव. तुझ्याशी बोलून छान वाटलं. नाईस टॉकिंग टू यू. नाईस टॉकिंग टू यू. भेटून छान वाटलं. इट इज नाईस टू सी यू. इट इज नाईस टू सी यू. किंवा आपण दुसऱ्या वाक्यामध्ये बोलू शकतो, दुसरं वाक्य बोलू शकतो. नाईस मीटिंग यू. नाईस मीटिंग यू. भेटून आनंद झाला. इट वॉज अ प्लेजर मीटिंग यू. इट वॉज अ प्लेजर मीटिंग यू. अरे वेळ बघ, 5 वाजून गेले चक्क. ओ लुक ॲट द टाईम, इट्स 5 ऑलरेडी. ओ लुक ॲट द टाईम, इट्स 5 ऑलरेडी. निरोप घेताना, बरं येतो असं जर का तुम्हाला बोलायचं असेल तर, बाय. बाय बाय. गुड बाय. गुड बाय फॉर नाव. गुड बाय जॉन. अशा प्रकारे आपण वाक्य बोलू शकतो. गुड बाय सारा. ओके बाय. भेटू असं जर का तुम्हाला बोलायचं असेल, सी यू. नंतर भेटू असं जर का बोलायचं असेल तर, सी यू लॅटर. सी यू लॅटर. लवकर भेटू असं बोलायचं असेल तर, सी यू सून. सी यू सून. उद्या भेटू असं बोलायचं असेल तर, सी यू टुमारो. सी यू टुमारो. पुढच्या आठवड्यात भेटू असं बोलायचं असेल तर, सी यू नेक्स्ट वीक. सी यू नेक्स्ट वीक. रविवारी भेटू असं बोलायचं असेल तर, See you on Sunday. See you on Sunday.
मग भेटूया असं बोलायचं असेल तर सी यू देन ठीक आहे भेटूया ओके सी यू ओके सी यू ठीक आहे मग भेटू ओके सी यू देन ओके सी यू देन मित्रांनो हे जी वाक्य मी तुम्हाला देत आहे त्याचा तुम्ही सराव करा पुन्हा पुन्हा ते वाक्य बोला म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल निरोप घेताना म्हणजे वेळेप्रमाणे शब्द वापरायचे असल्यास पुढील प्रमाणे वाक्य वापरा सकाळी जर का तुम्हाला बोलायचं असेल तर गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग दिवसा बोलायचं असेल तर गुड डे रात्री बोलायचं असेल तर गुड नाईट संध्याकाळी बोलायचं असेल तर गुड इव्हिनिंग शुभेच्छा द्यायचं असेल एखाद्याला तर गुड लक गुड लक टू यू गुड लक टू यू गुड लक टू यू ऑल द बेस्ट बेस्ट विशेष आणि याचं उत्तर जर तुम्हाला कोणी गुड लक दिलं शुभेच्छा दिल्या तर आपण त्याला काय म्हणतो थँक यू आणि विशेष प्रसंगी शुभेच्छा देताना हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे हॅपी न्यू इयर हॅपी दिवाळी हॅपी मॅरेज ॲनिव्हर्सरी म्हणजे कुणाचं लग्नाच्या शुभेच्छा द्यायच्या असतील तर हॅपी मॅरेज ॲनिव्हर्सरी हॅपी मॅरेज ॲनिव्हर्सरी हॅपी किंवा त्याला आपण म्हणतो हॅपी वेडिंग ॲनिव्हर्सरी हॅपी वेडिंग ॲनिव्हर्सरी आणि या सर्वांचं उत्तर द्यायचं असेल तर थँक यू अभिनंदन करायचं असेल तर कॉंग्रॅट्स कॉंग्रॅट्स कॉंग्रॅच्युलेशन्स कॉंग्रॅच्युलेशन्स आणि याचं उत्तर समजा तुम्हाला कोणी कॉंग्रॅच्युलेशन म्हटलं तर तुम्ही त्याला उत्तर काय देणार थँक यू आणि कामाचं जर का कौतुक करायचं असताना व्हेरी नाईस नाईस वर्क गुड वर्क गुड वर्क गुड जॉब गुड जॉब गुड जॉब वेल डन आणि जर तुम्हाला याचं उत्तर द्यायचं असेल तर कोणी तुमचं कामाचं कौतुक केलं तर तुम्ही काय बोलणार थँक यू आणि मित्रांनो आता ब्रेन फूड म्हणजे तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला कन्व्हर्सेशन करण्यासाठी तुम्हाला इंग्लिश बोलायचं असेल तर काही महत्त्वाचे शब्द तुमच्यासाठी मी देत आहे ते टिप्स असणार आहे तुमच्यासाठी तर कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म म्हणजे काय असतं मित्रांनो बोलताना आपण काही वाक्य शॉर्ट फॉर्ममध्ये बोलत असतो म्हणजे तुमचं इंग्लिश कन्व्हर्सेशन इफेक्टिव्ह परिणामकारक वाटतं म्हणजे हे शब्द बघा जर वाक्यामध्ये किंवा तुम्हाला बोलायचं असेल आय ॲम असं बोलायचं असेल तर आय ॲम अ बॉय तुम्हाला बोलायचं असेल तर आय ॲमचं शॉर्ट फॉर्म कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे आय एम अ बॉय आय एम अ बॉय म्हणजे ऐकणाऱ्याला ते इफेक्टिव्ह वाटतं म्हणजे हे शब्द तुम्हाला शॉर्ट फॉर्म संक्षिप्त स्वरूपात बोलायचं असतात आय ॲम असं न बोलता आय ॲम असं बोलायचं असतं त्याच्यानंतर आहे वी आर वी आर हा शब्द तुम्हाला बघा वी आर वी आर वी आर फ्रेंड्स वी आर फ्रेंड्स असं वाक्य तुम्हाला बोललं असे वाक्य बोलले तर तुम्हाला ते इंग्लिश कन्व्हर्सेशन इफेक्टिव्ह वाटतं वी आर यू आर असं बोलायचं असेल तर तुम्हाला याचं शॉर्ट फॉर्म यू आर असं बोलायचं असतं ही इज ह्या शब्दाचं कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे ही इज माय ब्रदर ही इज माय ब्रदरच्या ऐवजी आपण काय बोलायचं असतं ही इज माय ब्रदर इट इज माय पेन इट इज माय पेन हे शॉर्ट फॉर्म बोलायचं असेल तर इट्स माय पेन
they are याचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे. they are माय फ्रेंड्स. they are माय फ्रेंड्स. I will चा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे. I'll do not. जर का तुम्हाला एखाद्या वाक्यामध्ये do not बोलायचं असेल तर I do not like म्हणजे I don't like. हे जे वाक्य आहे खूप इफेक्टिव्ह वाटतं आणि ऐकायलाही बरं वाटतं. I do not like असं बोलण्याऐवजी जर का आपण I don't like असं जर बोललं तर ते खूप सुंदर वाटतं. I didn't do that. मी ते केलं नाही. I didn't do that. He doesn't do that. Doesn't. Does not च्या ऐवजी काय बोलायचं असतं? Doesn't. Will not न बोलता won't. मित्रांनो, माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अगदी फ्री आहे म्हणून सबस्क्राईब करा. धन्यवाद.